सावंतवाडी माणगाव. परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं माणगाव. माणगावातील दत्त मंदिर हे टेंबे स्वामींनी स्वहस्ते पूर्वी बांधलेलं होतं आणि येथे दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठाही त्यांनीच केलेली होती. त्यांच्या काळामध्ये त्या मंदिराचं आजच्यासारखंच महत्त्व खूप वाढलेलं होतं. अनेक लोक देवाला नजराणे देत असत. अशीच कुणीतरी सुंदर लाकडी पालखी देवाला अर्पण केली होती. पालखी अतिशय सुंदर होती. त्याला पितळी छत्र होते, गादी, नक्षीदार तक्त्या, रेशमी कापडं, झुंबर अशी दिमागदार पालखी होती. आणि दर शनिवारी याक्षिणी देवीची व दत्ताची पालखी निघत असे. काठी, चौरी, मोरचेल घेऊन मंडळी पालखीच्या पाठीमागून फिरत असत. यावेळी भजन कीर्तनही चाले. 4-5 हजारावर भक्तगण यावेळेला जमत असत. पालखीचा सोहळा अतिशय मनमोहक असे. आजही ही परंपरा कायम आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.